नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक माही या यूट्यूब चॅनलवर। आज आपण अशा व्हिडिओबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामध्ये तुम्हाला समजेल लिंबू पाणी बनवायची योग्य पद्धत। तर चला तर मग जाणून घेऊया। फक्त 15 दिवस या पद्धतीने लिंबू पाणी प्या आणि वजन कमी करा। वजन कमी करण्यासाठी, पोटाचा घेर कमी करण्यासाठी, चरबी कमी करण्यासाठी लिंबू हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे। अनेक जण लिंबू पाणी बऱ्याच वर्षापासून पित आहेत, मात्र तरीसुद्धा चरबी काही केल्या कमी होत नाही। नेमकं असं का होतं? वजन का कमी होत नाही आहे? याला कारण म्हणजे 99% लोकांना हेच माहीत नाही आहे की लिंबू पाणी नेमकं कसं तयार करायचं असतं आणि ते कशा पद्धतीने प्यावं लागतं। आज आम्ही तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहोत। सर्वात आधी आपण बघूया लिंबू पाणी बनवायच्या काही चुकीच्या पद्धती। 1. लोक नॉर्मल टेम्परेचर पाणी घेतात आणि त्यामध्ये लिंबू पिळतात आणि नंतर हे पाणी पिलं जातं। मित्रांनो, ही अत्यंत चुकीची पद्धत आहे। याने तुमचे वजन कधीच कमी होणार नाही। 2. नॉर्मल टेम्परेचरचे पाणी किंवा कोमट पाणी लोक घेतात, त्यामध्ये लिंबू पिळले जाते, त्यानंतर त्यात थोडेसे मध टाकले जाते आणि हे मिश्रण लोक पितात। याने सुद्धा म्हणावा तितका फरक पडत नाही। 3. जास्त टेम्परेचरचे पाणी लोक घेतात, अर्थात गरम पाण्यात लिंबू पिळला जातो आणि मध टाकले जाते आणि ते मिश्रण लोक पितात। मित्रांनो, ज्यावेळी गरम पाण्यात आपण मध मिक्स करतो त्यावेळी त्या मधाचे गुणधर्म आपल्यापर्यंत पोहोचतच नाही, उलट जास्त तोटे आपल्याला या मधाचे होतात। 4. मित्रांनो, बरेच जण लिंबू पाणी आणि त्यात साखर मिक्स करून पितात। ही तर अतिशय चुकीची पद्धत आहे। साखर मिश्रित लिंबू पाणी जर तुम्ही पित असाल तर वजन कमी होण्याऐवजी 100% वाढणार हे नक्की, कारण ही जी साखर आहे ती लिंबाचे सर्व गुणधर्म नष्ट करते, सायट्रिक ॲसिडलाही हानी पोचवते, त्यामुळे तुम्हाला त्याचे लाभ मिळत नाही। तर मित्रांनो, 99% लोक याच पद्धतीने लिंबू सरबत बनवतात। आज आपण जाणून घेणार आहोत की योग्य पद्धत कोणती आहे। मित्रांनो, लिंबामध्ये व्हिटॅमिन सी आणि सायट्रिक ॲसिड हे 2 घटक मोठ्या प्रमाणात आढळतात आणि या 2 घटकांच्या प्रभावामुळे आपलं वजन कमी होण्यास खूप मोठी मदत होते। लिंबामुळे आपली पचनक्रिया जी आहे ती सुधारणार आहे। पोट दुखणे, पोट फुगणे या तक्रारीसुद्धा दूर होतील। या 2 घटकांमध्ये चरबीसुद्धा विरघळायला फार मोठी मदत होते। सर्वप्रथम आपल्याला एक किसणी घ्यायची आहे आणि आपल्याला लिंबाची साल किसून काढायची आहे। आपल्याला फक्त ती साल काढायची आहे, त्यासाठी तुम्ही योग्य असेल ती वस्तू वापरून साल काढू शकता। लिंबू तोपर्यंत किसायचा आहे जोपर्यंत लिंबाच्या आतला सफेद भाग दिसत नाही। आता आपण 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे, म्हणजे साधारण 250 मिली पाणी, आणि ते पाणी आपल्याला तापत ठेवायचं आहे। जास्त पण तापवायचं नाही आहे, साधारण कोमटपेक्षा थोडं जास्त गरम। त्या पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे, एवढं गरम। आता हे पाणी एका ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि जी साल किसून काढली होती ती 1 चमचा साल ग्लासात टाकायची आहे। त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते झाकून ठेवायचं आहे। लिंबाच्या सालीमध्ये लिंबाच्या रसापेक्षा 10 पट जास्त गुणधर्म असतात आणि या सालीतील औषधी गुणधर्म आपल्या पोटाचा घेर आणि चरबी कमी करण्यास मदत करते। मित्रांनो, ते मिश्रण साधारण कोमट होऊ द्या, 5 ते 10 मिनटं जाऊ द्या। पाणी कोमट झाल्यावर अर्धा लिंबू रस पिळायचा आहे, सोबतच त्यात अर्धा ते 1 चमचा मध मिक्स करायचा आहे। फक्त चव येण्यासाठी मध घ्यायचं आहे, मध नसेल तरी काही हरकत नाही। तर मित्रांनो, असं हे मिश्रण आता कोमट आहे आणि तुम्ही ते पिऊ शकता। हे मिश्रण तुम्हाला सकाळी उपाशी पोटी प्यायचं आहे। साधारण आठवडाभर हा प्रयोग करायचा आहे। तुम्हाला तुमच्या वजनामध्ये घट झालेली, कोलेस्ट्रॉलमध्ये घट झालेली, तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारची वेगळी चमक आलेली दिसून येईल आणि अजून एक फायदा म्हणजे तुमचं यकृतसुद्धा निरोगी राहतं, साफ राहतं। तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या वजनामध्ये नक्कीच घट झालेली तुम्हाला दिसून येईल। मित्रांनो, उपाय आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत शेअर करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या टेक माही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।